मित्रांनो आम्ही आता इकडे अजून थांबलो आणि हे लोकांनी म्हणजे मंदिरातर्फे जो यांचं जी रक्कम आहे ती चेक स्वरूपात आता काका यांच्याजवळ देतील. हे बघा या बाबतीत त्यांचा अशा प्रकारे ही पायपुसणी बसवली गेलेली बघा. आणि अजूनही या साईडला बसवची असत पण ती आत्ता नाही बसवतले, अजून साफसफाई करूची ही आता ही माप घेऊन येईल. मित्रांनो आता हे बघा सकाळी जी म्हणजे पायपुसणी बनवताना दाखवलंय ना ती आता त्याच्यातली मोठी जी पायपुसणी आहे. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आज आपण येलो पायपुसणी बनवतात आहे कल्पवृक्ष महिला उद्योजक गट आणि ते लोक पायपुसणी बनवतात. आज सृष्टीची पाळी आहे बनवची आणि सृष्टी बनवता तर आपण बघूया कसे काय पायपुसणी बनवतात. आणि त्यांची आज मग वाटतं काहीतरी ही ऑर्डर द्यायची आहे. बरेच दिवस झाले ते लोक पायपुसणी बनवतात, भरपूर जण असतात तिथे. आणि आज मला वाटतं सृष्टीच्या वाट्याची शिल्लक होती म्हणून आज सृष्टी हिला पूर्ण करू. आणि आज ती त्यांची ऑर्डर मग भद्रकाली मंदिरची काहीतरी ऑर्डर आहे मोठ्या पायपुसण्यांची, तर ती देवची पण आहे. तर आपण तिकडे जाऊन पण बघूया की कशा प्रकारे ती पायपुसणी तिकडे लावतली आहेत, कारण त्यांनी काहीतरी त्यांची एक ऑर्डर होती जोडून द्यावा म्हणून. तर ते पण आपण बघूया शक्य झालं तर मंदिरात जाऊन. तर आता बघूया आधी कशी काय बनवतात. आता जे सृष्टी बनवतात ती एक छोटा पायपुसणा तर आपण तिथलाच छोट्या जागेत जशी जशी जागा आहे त्यांची तशी तशी ती मापून ती बनवलेली आहेत. तर बघूया आता सृष्टी कशी बनवतात ती. ही अशी मोठी पायपुसणींची ॲक्च्युली ऑर्डर होती आणि जशी नंतर ती छोटी जशी जागा तशी बसवची होती ना. छोटी जागाची ही आहे आणि त्याच्यापेक्षा मोठी आहेत ती आपल्या आतमध्ये ठेवलेली आहेत ना तो. आणि ही एक्स्ट्रा एक्स्ट्रा सांगितलेली आहे बघा. म्हणजे ही याच्या आतमध्ये अशी शंकरपाळी येते बघा. एक साईड त्याने बनवलं आणि आम्ही आता फिरवलं आणि नंतर म्हटलं चल एक व्हिडिओ बनवूया. आज कमी जण असत, ही बनवणारी येवची अर्धा बनवून ठेवल्यानी बाकीच्यांचं काम संपलेला. आता याचा सृष्टीचा शिल्लक होता. तर हे बघा अशा प्रकारेच होताला ना हैता बनवत असता अशा प्रकारे त्या पायपुसणा होताला बघ असं छोट्यातला. जर तुमका जर हवी असतील पायपुसणी तर मी खाली नंबर देत आहे, त्या नंबरवर फोन करून तुम्ही मागू शकतास किंवा ऑर्डर देऊ शकता जशी काय असेल तुमची त्याप्रमाणे. तर आता ही बनवतात कशी ती बघूया बघ. आता इथे आपल्या यांच्या गटाचे अध्यक्ष सचिव वगैरे आता हजर नाहीत, ती संध्याकाळी आपल्याला भेटतील कारण दुपारी त्यांची ती ऑर्डर देऊ जाऊची आहे रेवंडीत भद्रकाली मंदिरात. तेव्हा सगळी असतली ना, तेव्हा त्यांच्याशी बोलून त्यांचं मग नंबर वगैरे रेट वगैरे काय असतं ते नंतर सांगतील. हे आता शंकरपाळी तयार झाली ना, म्हणजे अर्धा खालचा केल्यावर आपण आता फिरवलं ना मग दुसरी बाजू. आणि नंतर आता ही झाली की एका शिलाई मारूची आहे ना. म्हणजे विणूची त्याच्या आतमध्ये अशी सुई घालून त्या मशनीवर ती शिलाई मारून घेतात म्हणजे आतमधून अशी. आता हे का पण शिलाई मारूची बाकी आहे. आता ती जेने बनवल्या ना अर्धा ती येतली आणि ती मग शिलाई मारूक घेतली. असं ठोकला की तर जाम होता. हे दुसरं कलर म्हणजे साधी रशी, त्याच्यानंतर परत एक पट्ट येतो तसं. ते शंकरपाळीची अर्धी बाजू म्हणजे तशी ही घेतल्या ना, ही इथून एवढी झाली, इथून एवढी. त्याच्यानंतर ही आता ह्यो कलर साधो कलर, त्याच्यानंतर परत ह्यो कलर आणि नंतर परत साधो.
ॲक्च्युली बरेच दिवस हे व्हिडिओ बनवूक बघतोय. तेव्हा भरपूर जण होती पण माका वेळ नसायचो. आता मंडळाचे मेन माणूस येतात ज्यांनी ही ऑर्डर आणल्यानी. सुप्रिया साळकर. तूच ऑर्डर आणला नाही. सुप्रिया साळकर मेन. बघा आता परत दुसरा कलर घालून घेता. साधू आता यो ते संपवताला ना. मग वैसून घेतलं असतं पूर्ण. त्या ठोकूचा लागता. आता ह्या वाय जरा लपलपीत झाला. नवीन माणसाने कोणतरी केल्याने. होय ना अध्यक्ष? मित्रांनो हे बघा आता शिलाई मारू घेतल्याने मी जरा उशिरा येईल. हे बघा अशा प्रकारे ही शिलाई मारून घेतो. ते म्हणजे तो एकदम फिट होता. आणि आपला पाय पुसणं आता रेडी ना. आणि आपल्या एकात भेट दिल्याने या वाईल्ड एक्सप्लोजर रोहन आणि त्यांच्या मिसेस. आता ओके झाला ना या. आता ही ऑर्डर द्यायची कधी संध्याकाळी. चालत माझा खर्च करून येतो लास्ट. आता संध्याकाळी बघूया ती कशी काय बसवतले तिकडे मंदिरात नेऊन. तर मित्रांनो आम्ही आता या 6 सीटरमधनं ही पायपुसणी घेऊन चाललो. ऑलरेडी 50% तिकडे नेऊन ठेवलेली आहेत आणि आता उरलेली 50% आम्ही घेऊन चाललो. तर चला आपल्या व्हिडिओ करूचा. तिकडे जाऊन ते लोक आता अजून पुढे एका घरात ठेवलेली आहेत ती घेऊन येतात. कारण इथे जागा कमी होती तर त्यांना घेऊन येऊन देत नंतर आपण निघाया. तर गाडी लोड करतात आता महिला मंडळ कल्पवृक्ष गट. आणि हे कल्पवृक्ष गटाचे सचिव ना अध्यक्ष. बाकी सगळे सदस्य. आणि हे गाडीवर चढले ते हे ड्रायव्हर त्यांच्या गाडीचे. तर मित्रांनो आम्ही आता येऊन पोचलो भद्रकाली मंदिरात. कारण आम्ही बाईक घेऊन येलो सृष्टी मी आणि श्रेयस. तर मागून 6 सीटरने पायपुसणी घेऊन येतात. नंतर इकडे उतरतील. आता बघूया या साईडने गाडी आणता की वरच्या मागच्या रोडने आणता. हे बघा इथे 6 सीटर पण आपली इथे येतात. हे बघा आता खय उतरतात हय उतरतात त्या बाजूने येतात काय माहीत. हयच आणता वाटतं. इथे मग उतरून घेतील. तर मंदिरात आतमध्ये कलरचं काम चालू आहे. पेंटिंग. हे बघा आता दहिकालो असतो त्यामुळे पेंटिंगचं काम चालू आहे. तर गाडी आता मागच्या बाजून आणतात. चला आपण मागच्या साईडला जाऊया. आता भद्रकाली मंदिरात आम्ही इथे वरती येलो आणि आता ही थोडीशी पायपुसणी ती इथे बसवून दाखवतली. इकडे साफसफाईचं काम चालू आहे आणि त्यामुळे बाकी ठिकाणी ते काय बसव गावचं नाही. इकडे धुतात वगैरे. कारण आता 18 तारीखला जत्रा असतली. टिपर असतली. टिपराच्या 3 दिवसांनी मला वाटतं काहीतरी जत्रा असता इथली भद्रकालीची. तर आता हे थोडीशी हत्ती बघा घेऊन येतात आणि मग ती बसवून दाखवतील. तर बघूया कशी बसवतात ती. इकडे साफसफाईचं काम चालू आहे बघा.
त्याच्यावरती ती शेवूळ वगैरे इलो तो मशनीन ते धुतात ते पूर्ण एकदम क्लीन करून टाकले नाही. ही मागची बाजू आहे मंदिराची. इकडे जेवण वगैरे असतं, त्या साईडला जेवण बनवतात. आणि इथे गणेश जयंतीच्या टायमात इथे गणपती असतं. आता कशी बसवतात ते बघूया. अशा प्रकारे ही बसवची आहे बघ. ही पूर्ण बसवची आहेत ना. ही पूर्ण जागा म्हणजे इथली जी समोरची मंदिराची पूर्ण जागा, या पूर्ण जागेत तिथपर्यंत ती सगळी पायपुसणी बसवची आहेत. आता ही जागा थोडीशी खराब झाली आहे, त्यामुळे ही अर्ध्यापर्यंत ती बसवून दाखवतली आहेत. बाकीचे नंतर हे धुतल्याने की इकडचे लोक बसवतले, कारण त्यांना ते दाखवून ठेवलेली आहे की कशी बसवायची. तर आता ही ज्यांनी माप घेऊन गेलेली ना तेवढा ही बसवून बघतात. अशा प्रकारे ही पायपुसणी बसवली गेलेली बघा. आणि अजूनही या साईडला बसवची असत, पण ती आत्ता नाही बसवतले, अजून साफसफाई करूची आहे. ही आता ही माप घेऊन इले ती आता त्यांना फक्त बसवून दाखवलेली. आणि याच्या आधी पण आणून ठेवलेली आहेत, ती ऑलरेडी बसवून दाखवलेली होती. आता फक्त ही एवढी बसवून दाखवली नाही बघा असे. तर आता आपण यांचे जे ग्रुपचे अध्यक्ष आहेत त्यांकाच विचारूया की ही कशी काय ऑर्डर, किती रुपयाक पडता पायपुसणा कसा काय, तर त्यांना विचारूया आपण. तर आधी इंका सगळ्यांका बसवून घेऊन देत, नंतर आपण विचारूया. ही आता या ग्रुपमधली अर्धीच लोक आता होय असत होय ना. आणि हे असत ग्रुपचे अध्यक्ष. तुमच्या बचत गटाचं नाव काय? कल्पवृक्ष उत्पादक गट हडी. कल्पवृक्ष उत्पादक गट हडी. समजा जर अशी ऑर्डर अजून द्यायची असत तर तुमचा नंबर वगैरे कॉन्टॅक्ट नंबर? कॉन्टॅक्ट नंबर आहे वेदांती साळकर 7498039683. तसंच प्रगती साळकर. तुझा नंबर सांग. 98. 98. आणि पूजा हडकर तुझा पण वहिनी नंबर सांगून ठेव. 9421647558. म्हणजे तुमका तिघांका पण जर कॉन्टॅक्ट केला तर तुम्ही याची माहिती देऊ शकता. आता समजा ही जी पायपुसणी बनवली आहे आता ह्याच्यातली एक समजा एक कोणाक तरी हव्या तर साधारणतः किती रुपये पडतात? 650. आणि किती बाय कितीचा आहे? 3 बाय 2.5. 3 बाय 2.5 म्हणजे 2.5 फूट असा आणि असं 3 फूट. हे एक ह्याच्यापेक्षा छोटी पण असतात. हो, ती 150 पासून चालू झालं रेट. अच्छा. 150 पासून ते एक 600-750 रुपयापर्यंत असतात. आता ही आपण तुम्ही दिला ती 3 जोडून दिलात ना, म्हणजे अशी पण मोठ्या याच्यात हवी असली तरी पण भेटतात. म्हणजे ती किंमत मग ती 3 जोडलं म्हणजे उचलण्यात जरा हेवी असत म्हणून. अच्छा, म्हणून ती 3 जोडलं. आता ही यांची ऑर्डर तुम्ही पूर्ण केलात म्हणजे भद्रकाली मंदिराची ऑर्डर पूर्ण झाली ना. म्हणजे ती किती पायपुसण्याची ऑर्डर होती? 110. 110. ते साधारण किती दिवस लागले? 26 दिवस लागले आमका. 110 बनव. म्हणजे आता तुम्ही माका वाटतं एवढी असं एवढ्याने ती बनवलात. 8 जणांनी ती 8 जणांका ती 110 बनव 26 दिवस आहे. म्हणजे जसं वेळ मिळत तसं करून करून ती 26 दिवस. करून अच्छा, म्हणजे घरकाम करून पण आणि घरचं संसार सांभाळून हे बनव तुमका 26 दिवस लागले समजा. म्हणजे अशी जर मोठी ऑर्डर असली आणि तुमका कोणी कॉल केल्यान तर ती तुम्ही घेऊ शकता. घेतलं आणि छोटी हवी असली तर ती पण पण देतो. अवेलेबल असतात. ती अवेलेबल असतात की बनवून देतात? जास्त प्रमाणात असली तर बनवून देतो. अच्छा. छोट्या 1-2 प्रमाणात तर असत. ओके, ठीक आहे, थँक्यू. तर मित्रांनो, अशा प्रकारे जर तुमची काय ऑर्डर असत तर तुम्ही यांका फोन करून ऑर्डर देऊ शकता. आणि हे बघा ह्या पद्धतीने ती असं बसवल्याने आहेत मंदिरात. अजून पण या साईडला बसवायची आहेत ना, होय ना काका? या साईडला बसवायची, त्या साईडला बसवायची, म्हणजे पूर्ण एका ती पायपुसणी बनवायची आहेत. तर मंदिरसाठी वगैरे किंवा असं मोठ्या ठिकाणी जर ऑर्डर असत तर नक्की यांका कॉल करा आणि पायपुसणीची ऑर्डर देऊ शकतात तुम्ही. मित्रांनो, हे काका या मंदिराचे सचिव आहेत ना तुम्ही. तर काका, कशी वाटली पायपुसणी बनवली ती? कसा एकदम छान आणि
महिलांचा जो उद्योग आहे त्याचा प्रोत्साहन देणं आपलं बरोबर, आराध्य नक्कीच, कर्तव्य नक्कीच. आहे. आज आम्ही भद्रकाली मंदिरामध्ये मार्बल बसवला आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुठल्याच मंदिरामध्ये नाही आणि फर्स्ट टाइम आहे हा. बरोबर. जवळजवळ 40 लाखाचा मार्बल आहे. अच्छा. तुम्हाला नंतर तुम्ही दाखवाल त्यांना. हो नक्कीच. आणि गावातल्या लोकांना प्रोत्साहन किंवा गावातली जी महिला वर्ग आहे त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी हा एवढा मोठा प्रोजेक्ट त्याने पहिलाच केला असेल. हो हो नक्की पहिलाच केलाय हे पहिलाच एवढा आहे ना? मोठा आणि पहिल्यांदा भद्रकाली देवीच्या कृपेने मंदिरामध्ये तेव्हा किंवा- व्यवस्थित झालं. हा चांगलं झालं. त्यांचा हा जो प्रोजेक्ट आहे किंवा त्यांची जी कला आहे बरं ती तुम्ही आता पुढे टाकणारच आहे. नक्कीच. तर 100% मी तुम्हाला सांगतो भद्रकाळीच्या कृपा आशीर्वादाने ह्यांना बनवायला वेळ मिळणार आहे एवढी त्यांना ऑर्डर येईल अशी मी नक्की. अपेक्षा करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीत शुभेच्छा देतो. हो. जय भद्र. नक्की नक्कीच काका तुम्ही हे जे बोललात ना त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि यांना अशीच ऑर्डर मिळून देत, भरपूर ऑर्डर मिळून देत. त्यांना बनवायला पण वेळ मिळून दे नको एवढी ऑर्डर मिळून देत. आणि बघा अशा प्रकारे हे बसवले आहेत. व्हिएतनाम मार्बल आहे. आपण नंतर धायकाला वगैरे येतो तेव्हा व्यवस्थित दाखवूयात. आता काम चालू आहे बघा आतमध्ये. तर काका धन्यवाद तुमका पण एवढी मोठी ऑर्डर आमका दिल्याबद्दल. आमचे जे ट्रस्टी आहेत किंवा आमचे ह्यांचे मित्रमंडळी आहेत त्यांच्या सांगण्यावरून किंवा ते बोलले बा आमचे मित्र आहेत, आमच्या मित्राच्या मिसेस आहेत, कोण आई आहेत, बरोबर त्यांना हा ज्याची कला आहे ती लोकांपर्यंत जाऊ दे नक्कीच. म्हणून आम्ही हा सर्व एकमताने आमच्या कमिटीने एकमताने त्यांना दिलेला आहे आणि त्याने उत्कृष्ट पहिले छान बनवलेला आहे, सांगितलेल्या वेळेत बनवून दिलेला आहे. बरोबर. हे महत्वाचं आहे. आणि काका अजून एक सांगतो की हा व्यवसाय चालू झाल्यापासून कांबळी कुटुंबियांचा पहिला सपोर्ट आहे. कारण सगळ्यात पहिला सपोर्ट लकी कांबळीने केला पहिला व्हिडिओ बनवून. त्याच्यानंतर त्यांना बरीच ऑर्डर आलेली आणि आता तुम्ही ही ऑर्डर दिलात याच्यानंतरही पण त्यांना ऑर्डर येईल नक्कीच. त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. थँक्यू. धन्यवाद. एक फोटो काढूया धरा. ती ऑर्डर काकांच्या स्वाधीन केली आहे आणि आम्ही आता निघतलो. काका कशी वाटली? व्यवस्थित ना? छान छान सुंदर. ओके. आणि सांगितलेल्या वेळेत दिली आणि भद्रकाळी म्हणजे ज्याने तो रेट सांगितला होता बरोबर. त्यापेक्षा देवीसाठी म्हणून त्याने आम्हाला कमी रेटमध्ये दिले आहे भरपूर असल्यामुळे. त्यामुळे त्याचे विशेष आभार. तुम्हाला भद्रकाळी आई उदंड आयुष्य देऊ, तुमच्या मनोकामना इच्छा पूर्ण करो आणि तुमच्या पुढील वाटचालीत भरपूर शुभेच्छा. धन्यवाद. ओके थँक्यू. याच्यामध्ये फोटो का मित्रांनो आम्ही आता इकडे अजून थांबलो आणि हे लोकांनी म्हणजे मंदिरातर्फे जो यांचं जी रक्कम आहे ती चेक स्वरूपात आता काका यांच्याजवळ देतील. हे बघा या बाबतीत त्यांचा खूप चांगला आहे या. कारण जे काही पैसे रक्कम असतात ती ताबडतोब द्यायची आणि आता काका चेक स्वरूपात यांची रक्कम त्यांच्याजवळ सुपूर्द केली. मी आता सगळे घरी निघालो आणि काका परत एकदा तुमचे आणि सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. चला तर मित्रांनो आम्ही आता निघालो घरी आणि पायपुसणी वगैरे त्या लोकांनी लावून दाखवल्याने केक घेतल्याने आणि आता आम्ही निघालो. मी पण जातलो तर मालो नाही जातलो आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय. आता भेटू पुढच्या व्हिडिओत.